स्वच्छ सुंदर सावंतवाडीच्या टिमक्या मिरवणाऱ्या सावंतवाडी नगर परिषदेनं शहराला अक्षरशः धुळीत घातलाय। बोगस काम करणाऱ्या ठेकेदाराला शिक्षा देण्याऐवजी सावंतवाडीकरांनाच हवा प्रदूषणाची शिक्षा भोगावी लागतेय। त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या नगर परिषद मुख्याधिकारी आणि ठेकेदारांवर प्रशासकीय कारभार हाकणारे प्रांताधिकारी कोणती ॲक्शन घेणार आणि शहराला प्रदूषण मुक्त कसं करणार असा सवाल सावंतवाडीकर जनता विचारतेय। बोगस काम करून रस्ता खराब झाल्यानं नागरिकांच्या जन आक्रोशास प्रशासनाला सामोरं जावं लागत होतं। यानंतर भानावर आलेल्या प्रशासनानं आणि ठेकेदारानं पुन्हा एकदा धूळफेकीचा प्रकार केलाय। संपूर्ण बाजारपेठ धुळीत मिळवल्यानंतर आता शहरही धुळीत घातलं गेलंय। हक्काचे सेवक पालिकेत नसल्यानं नागरिकांना वाली उरले नाही। त्यात आता गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले चर ठीक करताना बोगस काम करत धुळीचं साम्राज्य पसरवण्याचं काम केलं गेलंय। यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय। स्वच्छ आणि सुंदर शहर अशी जगभरात ओळख असणाऱ्या सुंदरवाडी अर्थात सावंतवाडी शहराला धुळीत नेण्याचा प्रकार सावंतवाडी नगर परिषद आणि ठेकेदाराकडनं झालेला आहे। मागच्या काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी जे रस्ते खराब झाले होते त्याचं काम करत असताना बोगस पद्धतीनं काम केल्यामुळे ते रस्ते खराब झाले होते। त्यानंतर जनक्षोभाला सामोरं जावं लागलं होतं। अगदी राजकीय पदाधिकारी असतील, सामान्य नागरिक असतील, यांच्या रोषाला सामोरं गेल्यानंतर प्रशासन भानावर आलं होतं, जागेवर आलं होतं आणि त्यानंतर ठेकेदाराकडनं पुन्हा एकदा हे रस्ते पूर्ववत करण्याचं काम झालं। मात्र हे काम करत असताना पुन्हा एकदा शहराला धुळीत घालण्याचा प्रकार हा ठेकेदारांना आणि नगर परिषद प्रशासनाकडनं केल्याचं दिसून येत आहे। अगदी संपूर्ण बाजारपेठा धुळीत नेल्यानंतर, तिथे हवा प्रदूषण केल्यानंतर आता संपूर्ण शहरात सुद्धा जिथे गॅस पाईपलाईनसाठी खोदाई केली होती, चर खणले होते, तिथे सुद्धा अशाच पद्धतीनं धुळीचं साम्राज्य माजून ठेवलेलं आहे। त्यामुळे नागरिकांना तसंच इथून प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांना सुद्धा या वायू प्रदूषणाचा त्रास होतोय, नाहक तो सहन करावा लागतोय। ठेकेदारावर खऱ्या अर्थानं कुठेतरी शिक्षा होणं गरजेचं होतं, कारण बोगस पद्धतीनं काम झालं होतं। मात्र इथे नागरिकांनाच शिक्षा ही नगर परिषद प्रशासन आणि ठेकेदाराकडनं दिल्या गेल्याचं दिसून येत आहे। मोठ्या पद्धतीनं प्रदूषण होत असून एरवी मोठमोठ्या टिमका मारणारं किंवा स्वच्छ सावंतवाडी, सुंदर सावंतवाडी असे उपदेश पाजणारे जे अधिकारी आहेत किंवा मुख्याधिकारी आहेत ते आज नेमके काय करतात, प्लास्टिकवर कारवाई करणारे अधिकारी आज कुठे आहेत असा सवाल सावंतवाडीतले नागरिक या निमित्तानं विचारताना पाहायला मिळतात। अपघाताला खुलं आमंत्रण मिळत असून वायू प्रदूषणामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय। धुळीमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय। एरवी नागरिकांकडून दंड वसूल करणारं, स्वच्छता पर्यावरणावर तत्वज्ञान देणारं नगर परिषदेचे अधिकारी आता कुठे झोपी गेलेत असा सवाल नागरिक विचारतायत। त्यामुळे जनतेच्या आरोग्याशी खेळणाऱ्या मुख्याधिकारी आणि ठेकेदारावर प्रशासकीय कारभार हाकणारे प्रांताधिकारी हेमंत निकम कोणती ॲक्शन घेणार असा सवाल सावंतवाडीकर विचारतायत। त्यामुळे जे प्रशासक म्हणून काम पाहणारे प्रांताधिकारी आहेत ते या शहराला प्रदूषणातनं मुक्त करणार आहेत का, आणि जी धूळधाण किंवा जी धूळफेक होते त्यातनं सावंतवाडीची मुक्तता कशी करणार आहेत असा सवाल सर्वसामान्य सावंतवाडीकर या निमित्तानं विचारत आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दहिवकरसह विनायक दावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।